सो हाय मित्रांनो, हा आहे आपला ॲक्टिंग वर्कशॉप. त्याच्यातला हा ॲक्शन गेम आहे, ज्याच्यात आपल्या मुलांना वेगवेगळे ॲक्शन दिले जातात आणि ते ॲक्ट करून दाखवतात. धडकू नका. स्लो. भिंत आली, भिंत आली, भिंत टाकला, भिंत टाकला. एक्सप्रेशन. आता मी रेकॉर्ड करतो सगळ्यांचे एक्सप्रेशन. हॅपी, सॅड, स्लो. हास्य, हास्य, हसा. पडा, डेड. व्हेरी गुड. क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा सगळ्यांनी. दिस इज अ ॲक्शन गेम. व्हेरी गुड. सगळे छान. एक